जलवा आहे हमारा। तर भावांनो ऐकून घ्या अगोदर, जर तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचं सॉन्ग आवडलं नाही तर तुम्ही या व्हिडिओवरती तुमच्या सोयीनुसार कोणताही सॉन्ग यूज करू शकता, असं नाही की हेच सॉन्ग यूज केलं पाहिजेत। तर मित्रांनो तुम्ही प्रिव्ह्यू बघून घ्या। ओके, तर भावांनो तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला आपले डिस्क्रिप्शनमध्ये जी बीटमार्कची XML फाईल मिळेल ती इथनं इम्पोर्ट करून घ्यायची। इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि ती प्रोसेस तुम्हाला फॉलो करून आपली तुम्ही जे आहे XML फाईल इम्पोर्ट करू शकता। आणि तो व्हिडिओ बघूनही काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन तिथनं मला तुम्ही मेसेज करू शकता। तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे तर प्रोजेक्टवरती टॅप करून तिथून या प्रकारे तुम्हाला इम्पोर्ट केलेली जी बीटमार्कची लिंक आहे ती इथनं ओपन करून घ्यायची। बीटमार्क बाय CN इथनं ओपन केल्यानंतर तुम्हाला काहीशे या प्रकारे इंटरफेस दिसेल। आणि मित्रांनो तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे तर प्लस इमेज अँड व्हिडिओ आणि इथनं व्ह्यू ऑलवरती येऊन इथनं एकदा मी आपलं जे फोल्डर आहे इथनं एडिटर स्टेटस, तर मित्रांनो फोल्डर ओपन करून घ्यायचं। त्यानंतर हा एक इमेज तुम्हाला दिलेला आहे, हा इथनं एकदा ॲड करून घ्यायचा आहे। या प्रकारे तिच्यावरती टॅप करून प्लसवरती टॅप करायचं आहे। इथनं ॲड केल्यानंतर मित्रांनो इथे मूव अँड ट्रान्सफर दिसेल, तिच्यावरती टॅप करायचं आहे। ओके, मूव अँड ट्रान्सफरवरती टॅप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे तर काही या प्रकारे इथे 3 नंबरचा आयकॉन आहे तिच्यावरती टॅप करून इथनं थोडंसं याला झूम आउट करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो हे जे ह्या 2 रेशोच्या मधातील हा जो आयकॉन आहे तिच्यावरती एकदा टॅप करायचा हवाला। तर यावरती एकदा टॅप केल्यानंतर मित्रांनो ही वरची जी विड्थ आहे याची ही विड्थनं तुम्हाला इथनं थोडीशी वाढून घ्यायची आहे। तर या प्रकारे मित्रांनो इथे जे आहे 1467.7 इथनं मी करून घेतलेले आहे। आणि इथनं ही जी खालची हाईट आहे तर मित्रांनो ही तुम्हाला इथनं थोडीशी वाढून घ्यायची आहे, तर ती मी करून घेतो। तर मित्रांनो काय या प्रकारे तुम्हाला इथनं हाईट करून घ्यायची त्याची। ओके, तर मित्रांनो 7000पर्यंत मी करून घेतो। 7777 मी करून घेतलेले .0। त्यानंतर मित्रांनो परत 1 नंबरच्या आयकॉनवरती टॅप करायचं आहे यावाल्या, आणि इथं टॅप केल्यानंतर थोडंसं त्याला इकडे स्क्रॉल करत घेऊन घ्यायचं आहे। ओके, तेवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे इथं खाली स्क्रॉल करत घ्यायचं आहे त्याला, आणि याचा जो इथनं सुरुवातीचा पार्ट आहे तो तुम्हाला इथपर्यंत घेऊन टाकायचं। ओके, असं घेतल्यानंतर मित्रांनो इथे एक शंकरपायास तुम्हाला आयकॉन दिसेल प्लस की, तर मित्रांनो प्लस कीवरती एकदा टॅप करायचं आहे। त्या अगोदर मित्रांनो यायचं आहे बॅक, आणि या आपल्या इमेजच्या लेअरवरती टॅप करून शेवटपर्यंत यायचं आहे। या आयकॉनवरती टच करून याची ड्युरेशन शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे। ओके, त्यानंतर यायचं व्हिडिओच्या सुरुवातीला मूव अँड ट्रान्सफर 1 नंबरच्या आयकॉनवरती येऊन इथे एक प्लस की द्यायची आहे, आणि प्लस की देण्याच्या अगोदर हे पाहून घ्यायचं तर हा आपला इमेज इथपर्यंत असायला हवा, तर याचा शेवटच्या टोकापर्यंत हा इमेज असायला हवा। त्यानंतर इथे एक प्लस की द्यायची आहे, शेवटपर्यंत यायचं आहे। इथे एक प्लस की देऊन याची ड्युरेशन जे इथनं तुम्हाला खाली स्क्रॉल करत घ्यायचं याला काही या प्रकारे, आणि जी रेड लाईन दिसत आहे तुम्हाला ती म्हणजे एक स्ट्रेट जात आहे ते तुम्हाला दाखवते रेड लाईन, त्यामुळे तुम्हाला स्ट्रेट घ्यायचं आहे ती रेड लाईन दिसायला हवी। तर मी एकदा फास्ट करून घेतो ती इथपर्यंत। ओके, तर इथपर्यंत घेऊन टाकायचा आहे आणि रेड लाईन बरोबर करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो बाजूला कुठेही टच करून बॅक यायचं तर बघू शकता। ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे प्लस इमेज अँड व्हिडिओ, आणि मित्रांनो आपलं व्ह्यू ऑलवरती टॅप करून इथनं आपल्या फोल्डरमध्ये यायचं ना, हा एक तुम्हाला इथनं इमेज दिलेला आहे, हा मित्रांनो ॲड करून प्लसवरती टॅप करायचा आहे, आणि इथनं मूव अँड ट्रान्सफरवरती येऊन इथनं 2 नंबरच्या आयकॉनवरती यायचं, इथनं याला -90 डिग्रीमध्ये इथनं रोटेट करून घ्यायचं आहे। ओके, तर मित्रांनो -90 डिग्री केल्यानंतर 3 नंबरच्या आयकॉनवरती टच करून याला थोडंसं इथनं झूम आउट करून घ्यायचं आहे। या प्रकारे झूम आउट केल्यानंतर 1 नंबरच्या आयकॉनवरती टच करून याची ड्युरेशन याला काही या प्रकारे इथे सेट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो हे सेट करणं थोडं अवघड जाईल तुम्हाला, कारण की व्हिडिओ जो आहे आपला थोडा आडवा होत आहे त्यामुळे, आणि त्यानंतर शेवटपर्यंत या आयकॉनवरती टच करायचं आहे आणि याची ड्युरेशन इथपर्यंत घेऊन टाकायची। ओके, त्यानंतर मित्रांनो एवढं केल्यानंतर मला काय करायचं आहे प्लस इमेज अँड व्हिडिओ, आणि नंतर नेक्स्ट हा एक इमेज दिलेला हा सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे। मूव अँड ट्रान्सफर 2 नंबरचा आयकॉन, आणि याला सुद्धा -90 डिग्रीमध्ये इथनं रोटेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत 1 नंबरच्या आयकॉनवरती टच करून याला थोडंसं इथे सेट करून टाकायचं मित्रांनो। 3 नंबरच्या आयकॉनवरती टच करून थोडंसं लहान मोठं तुमच्या सोयीनुसार करून टाकायचं आहे। ओके, तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं परत प्लस मीडियावरती येऊन या प्रकारे इथनं प्लस मीडियावरती यायचं आहे, व्ह्यू ऑलवरती येऊन
या प्रकारे हा एक इमेज दिलेला ॲड करून घ्यायचं आहे प्लसवरती टॅप करून. आणि मित्रांनो त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यालासुद्धा मूव अँड ट्रान्सफरवरती जाऊन 2 नंबरच्या आयकॉनवरती जाऊन -90 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे. 1 नंबरच्या आयकॉनवरती टच करून यालासुद्धा इथे खाली सेट करून टाकायचं आहे. का या प्रकारे मूव अँड ट्रान्सफरवरती टच करून थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो दोन्ही इमेज काय या प्रकारे बरोबर असे सेट करून टाकायचे तुम्हाला. ओके, तर भावांनो काय या प्रकारे मी दोन्ही पण इमेज आपले सेट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर या लेअरवरती टॅप करून शेवटपर्यंत याची ड्युरेशन इथपर्यंत घेऊन टाकायची आहे. त्यानंतर नेक्स्ट ही जी लेअर आहे दुसऱ्या फोटोची तिच्यावरती टॅप करून शेवटपर्यंत याची ड्युरेशन इथपर्यंत घेऊन टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, प्लसवरती टच करून इमेज आणि व्ह्यू ऑल आणि एक हा इमेज दिलेला आहे. त्यानंतर प्लसवरती टॅप करून ती इमेज तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफरवरती यायचं आहे. आणि मूव अँड ट्रान्सफरवरती आल्यानंतर काही या प्रकारे 3 नंबरच्या आयकॉनवरती येऊन त्याला थोडंसं इथनं लहान करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो लहान केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो त्याला 1 नंबरच्या आयकॉनवरती टच करून बरोबर आपली जी मिडलची PNG आहे तिच्या बरोबर सेंटरला इथनं सेट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर बॅक यायचं आहे आणि याची लेअर जी आहे तिच्यावरती लॉंग प्रेस करून त्या PNGच्या खाली येऊन टाकायची काही या प्रकारे, म्हणजे ती त्याच्या बॅकला जाईल. आणि परत ते लेअरवरती टच करायचं आहे आत्ता जो आपण इमेज ॲड केला त्यावरती, शेवटपर्यंत येऊन या आयकॉनवरती टच करून त्याची ड्युरेशन शेवटपर्यंत घ्यायची आहे. त्यानंतर परत मित्रांनो तिच्यावरती टच करून मूव अँड ट्रान्सफर 2 नंबरचा आयकॉन आणि इथे प्लस किती द्यायची शेवटपर्यंत प्लस किती द्यायची शेवटपर्यंत येऊन. आणि इथनं मित्रांनो याला राऊंड करून घ्यायचं. तर वरती तुम्हाला दिसेल 1x 2x मायनसमध्ये, तर 7x पर्यंत तुम्हाला करून घ्यायची आहे. तर मित्रांनो मी 8x पर्यंत करून घेतलेलं आहे. त्यानंतर बाजूला कुठे टच करून बॅक येऊन जायचं आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं फर्स्ट बीट मार्कवरती यायचं आहे 10.23 सेकंडच्या. त्यानंतर प्लस इथनं शेपवरती टॅप करून इथनं कोणता एक शेप घेऊन टाकायचा आहे. या प्रकारे त्याला झूम आउट करून घ्यायचं आहे. इथनं प्लस इथनं कोणता एक शेप घेऊन टाकायचा आहे. ओके, असं पूर्ण स्क्रीनवरती घेतल्यानंतर कलर अँड फिल इथनं व्हाईट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. व्हाईट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो शेवटपर्यंत याची ड्युरेशन इथपर्यंत घेऊन टाकायची आहे. इथनं इफेक्टवरती जायचं आहे, ॲड इफेक्ट. आणि इथनं तुम्हाला मित्रांनो ऑपेसिटी आणि व्हिजिबिलिटीवरती येऊन इथनं ब्लिंकवरती यायचं, स्टँडर्ड सेटिंग करून टाकायचे. आणि याची फ्रिक्वेन्सी जी आहे तुम्हाला 12 हर्ट्सपर्यंत ठेवून टाकायची आहे, हर्ट्सपर्यंत. त्यानंतर याच्यावरती टॅप करून ब्लेंडिंग ऑपेसिटी आणि कॉन्ट्रास्टवरती जाऊन याला ओव्हरलाय करून टाकायचं आहे, काय या प्रकारचे दिसेल. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीट मार्कवरती यायचं आहे, सेकंड बीट मार्कवरती यायचं. त्यानंतर प्लस इमेज आणि व्ह्यू ऑल. आणि मित्रांनो एक तुम्हाला ओव्हरलाय व्हिडिओ मी देऊन टाकेल, सध्या मी आता मटेरियलच्या फोल्डरमध्ये ॲड केलेला नाही आहे. तर मित्रांनो जो ओव्हरलाय व्हिडिओ मी तुम्हाला देईल तर काय या प्रकारचा, आणि तिच्यावरती टॅप करून प्लसवरती टॅप करून तो ॲड करून घ्यायचा आहे. काय या प्रकारे त्याच्या लेअरवरती टॅप करून 3 डॉटवरती टच करून फुल स्क्रीन करायचं आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट बीट मार्क त्यानंतर मित्रांनो त्याला काय करायचं आहे, तर तिच्यावरती टॅप करून ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी लायटनवरती इथनं स्क्रीन करायचं आहे. ओके, स्क्रीन केल्यानंतर परत तिच्या लेअरवरती टॅप करायचं आहे. इथनं या आयकॉनवरती टॅप करायचं आहे, इथनं कॉफी लेअर करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो नेक्स्ट बीट मार्कवरती यायचं तुम्हाला 13.26च्या. आणि इथं परत या आयकॉनवरती टच करून इथनं पेस्ट लेअर करायची. ओके मित्रांनो, एवढं केल्यानंतर यायचं व्हिडिओच्या सुरुवातीला प्लस मीडियावरती येऊन आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे परत एडिटर स्टेटसच्या. तर हा जो फोल्डर यात येऊन हा एक ओव्हरला व्हिडिओ दिलेला आहे तेव्हा ॲड करून घ्यायचा आहे प्लसवरती टॅप करून. त्यानंतर इथे त्यावरती लेअरवरती टच करून 3 डॉटवरती टच करून इथनं फुल स्क्रीन ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी लायटनवरती जाऊन इथनं स्क्रीन. परत या स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बॅक यायचं आहे, परत या आयकॉनवरती टच करून इथनं कॉफी लेअर केल्यानंतर शेवटपर्यंत यायचं आहे. इथपर्यंत जिथं आपला हा व्हिडिओ संपतो तिथपर्यंत आल्यानंतर परत या आयकॉनवरती टच करून इथनं पेस्ट लेअर. आणि मित्रांनो शेवटपर्यंत यायचं आहे आपल्या लेअरपर्यंत शेवटच्या. तर या आयकॉनवरती टच करून एक्स्ट्रा वाट्याचा कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही लोगो ॲड करायचा असेल लोगो ॲड करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो सेटिंगच्या बाजूला सेलचा आयकॉन दिसत आहे तिच्यावरती टॅप करायचं आहे. इथनं फ्रेम रेट रिझोल्युशन तुमच्या सोयीनुसार ठेवून एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. मित्रांनो एक्सपोर्ट होण्यास काही प्रॉब्लेम आला तर रिझोल्युशन फ्रेम रेट कमी करू शकता, कारण की व्हिडिओचे लेअर आपल्या जास्त आहे त्यामुळे एक्सपोर्ट होण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूनंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.